आजची रुचकर मेजवानी आहे हिवाळा स्पेशल पारंपरिक गावरान पद्धतीचं आणि तेही 10 मिनिटात बनणारं कुळथाचं कढण. आपण सुरुवात करूया. कुळथाचं कढण करण्यासाठी आपल्याला अगदी घरात असलेले अगदी बेसिक पदार्थ आपण वापरणार आहोत. तर त्यासाठी आपण आधी वाटण तयार करायचे. इथे 3 किंवा 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. 12 ते 15 मी लसणाच्या पाकळ्या अशा कापून घेतलेल्या आहेत, त्या मिक्सरमध्ये काढून घेऊया. आणि 2 छोटे चमचे जिरं. हे सगळं आपण वाटून घ्यायचे. हे वाटण बघू शकता जाडसर असं वाटून झालेलं आहे. आता इथे एका पॅन मध्ये मी साधारणतः 6 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. गॅस ऑन करून ह्या पाण्यात आपण सगळ्या कढणाला जेवढं लागेल तेवढं मीठ घालून घ्यायचंय. अर्धा चमचा हळद. हे तयार केलेलं जे वाटण आहे ते सुद्धा घालून घेऊया. एकदा व्यवस्थित मिक्स करूया. हे जे पाणी आहे ते छान खळखळून उकळवून घ्यायचंय. त्यामुळे होतं काय ना की मिरची, लसूण, जिरं ह्याचा स्वाद आहे तो सगळा ह्या पाण्यात छान उतरतो. आणि हे उकळून झाल्यानंतर ह्याच्यात आपण कुळथाचं पीठ घालणार आहोत. 2 चमचे कुळथाचं पीठ घेतलंय आणि 1 छोटा चमचा तांदळाचं पीठ. हे दोन्ही मिक्स करायचं. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून याचा एक घोळ तयार करून घेऊया. ह्याच्यातल्या ज्या सगळ्या गुठळ्या आहेत त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या. ती आता आपण एका हाताने घालायचे आणि दुसऱ्या हाताने सतत ढवळत राहायचे. कुळथाचं पीठ जे आहे ते शिजण्यासाठी पुन्हा ह्याला छान उकळी येऊ द्यायची. इथे मी कुळथाचं तयार पीठ वापरलेलं आहे, पण जर तुम्ही कुळीथ बाजारातून विकत आणले तर ते थोडेसे भाजून मिक्सरला घरच्या घरी सुद्धा पीठ करू शकता. आता ह्याला छान उकळ आलेला आहे. आपण ह्याच्यात तूप घालणार आहोत. तूप घातलं की मिरचीचा तिखटपणा बॅलन्स होतो. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. हे असंच पातळ असतं. जर तुम्हाला थोडंसं जाड हवं असेल तर 2 चमच्याऐवजी 3 चमचे कुळथाचं पीठ घेऊ शकता. आता गॅस बंद करून हे मस्त सर्व करून घेऊया. आता कुळथाचे बरेच फायदे आपल्याला होतात की एकतर आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्यानंतर वजन कमी करण्यासाठी सुद्धा कुळीथ उपयुक्त आहेत, तसंच कोलेस्ट्रॉल, मधुमेह हे सुद्धा यामुळे आटोक्यात येतं. तर असं हे बहुगुणी कुळथाचं सूप नक्की करून बघा आणि कसं झालंय ते आम्हाला कळवा सुद्धा. आणि अशाच हिवाळ्याच्या रेसिपीज जर बघायच्या असतील तर रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.